गुढी पाडव्या निमित्तानं आज मनसेची छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानामध्ये एक भव्य सभा पार पडणार आहे. मी सध्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानातील त्या सभास्थळी आहे. आपण पाहू शकतो याच या स्टेजवरून राज ठाकरे हे आज मनसैनिकांना संबोधित करणार आहेत. आपण पाहू शकतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या स्टेजवर भव्य उभारणी करण्यात आलेली आहे आणि नेते मंडळी असतील त्यांच्या देखील बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानामध्ये आपण पाहू शकतो लाखोंच्या संख्येने हे मनसैनिक दरवर्षी गुढीपाडव्याच्या निमित्ताने येत असतात आणि त्यासाठी यंदा देखील जय्यत तयारी मनसेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आतापासूनच मनसैनिक आता यायला सुरुवात झालेली आहे आणि कशाप्रकारे याचं नियोजन असणार आहे हे देखील आपण पाहणार आहोत. सध्या मी स्टेजवर आहे आणि स्टेजवर अंतिम टप्प्यातली या सभेची तयारी सध्या सुरू आहे. माझ्याबरोबर मनसे नेते आहेत. सर काय सांगाल कशा प्रकारे तयारी आहे या सभेची? सर्वांनाच उत्सुकता आहे. महाराष्ट्रातली राजकीय सध्याची परिस्थिती पाहता या सभेची खरोखर सगळ्यांना उत्सुकता आहे. कारण सगळेच विरोधी पक्ष असोत किंवा जनता असो यांना सध्या जी काही चिखलपेक चालली आहे त्याच्यावर राज ठाकरे साहेब आपली भूमिका काय मांडतायत याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि त्यामुळे ती उत्कंठा आणि उत्सुकता वाढलेली आहे. त्यामुळे हा जो काही मेळावा आहे पाडवा मेळावा हा गेल्या वर्षीपेक्षाही अधिक उत्स्फूर्तपणे आणि ओव्हरफ्लो होईल याची मला खात्री आहे. कारण महाराष्ट्र सैनिकांबरोबर नागरिकांनाही त्या उत्कंठा खूप आहे आणि मला वाटतं हा पाडवा मेळावा अगदी शिगेला पोहोचेल. या सभेचं नियोजन कशा प्रकारे असणार आहे? कारण की आपण पाहतो की उद्धव ठाकरेंची देखील सभा झाली, केडला मुख्यमंत्र्यांची देखील झाली. या सभेचं वैशिष्ट्य काय आहे? कारण की लोक गर्दी जमवतात, कशा प्रकारे जे मनसैनिक येतील त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि इकडचं नियोजन कसं आहे? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जे अध्यक्ष आहेत ते इतके करिश्मॅटिक आहेत की आम्हाला गर्दी जमवावी लागत नाही किंवा किंबहुना येणाऱ्या गर्दीला कसं कंट्रोल करायचं हा आमच्या समोर प्रश्न असतो. आणि इतर सभांबरोबर मला कोणाबरोबर कम्पॅरिझन नाही करायचं, परंतु एकंदर हा तुम्ही आमचा व्यासपीठ पाहिलं असेल, बाजूच्या दोन स्क्रीन पाहिल्या असतील, सगळं आमचं भव्य दिव्य आहे आणि ह्याची तुलना कोणाशीच होऊ शकत नाही. आणि समोरची जी जनता आहे आणि जी काय हाऊसफुल सभा होणार आहे त्याची देखील तुलना इतरांशी होऊ शकत नाही. साहेबांच्या भाषणाची उत्सुकता सर्वांनाच आहे. काय वाटतं कोणत्या मुद्द्यांना साहेब हात घालतील? एक मनसैनिक म्हणून काय वाटतं? मराठीचा मुद्दा तर आहेच, प्रश्नच नाही. त्याचबरोबर हिंदुत्वाचा मुद्दा देखील राज ठाकरे साहेब आज प्रखरतेने घेतील असं मला तरी वाटतं. या सभेची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. अंतिम टप्प्यात ही तयारी सध्या सुरू आहे. आपण पाहू शकतो जे नेते मंडळी येणार आहेत त्यांची देखील आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अनेक नेते देखील यायला आता सुरुवात झालेली आहे. या सभेची उत्सुकता सर्वांनाच आहे, त्यामुळे अनेक मुद्दे राज ठाकरे हे हात घालतील. त्याच्यावर मराठीचा मुद्दा असेल, हिंदुत्वाचा मुद्दा असतील, अशाच बरोबर अनेक मुद्द्यांवर राज ठाकरे बोलतील असं मनसे नेत्यांबरोबरच मनसैनिकांना देखील वाटतं. कॅमेरामन विपुल राजसामी, अल्पेश करकरे, एबीपी माझा, मुंबई. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.